साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। श्री दिरबादेवी रामेश्वर मंदिर जामसंडे येथे त्रिपुरारी पौर्णिमेचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। देवगड तालुक्यात जामसंडे येथील श्री दिरबादेवी रामेश्वर मंदिरात गेल्या शेकडो वर्षांपासून हा उत्सव साजरा केला जातो। कोकण भागात सुमारे 700 वर्षांपूर्वी शैव आणि वैष्णव पंथीयांच्यातील संघर्षानंतर अनेक ठिकाणी शिवमंदिर स्थापन झाले। कालानुरूप जीर्णोद्धार झालेली ही दिरबादेवी रामेश्वर मंदिरं भक्तांची श्रद्धास्थान आहेत। त्रिपुरारी पौर्णिमेच्या अगोदर काही दिवस दर दिवशी रात्री 9 नंतर श्रीदेव रामेश्वराची वाजत गाजत पालखी काढली जाते। मंदिर प्रांगणात पालखी मिरवणुकीचा सोहळा पाहणं, अनुभवणं, त्यात सहभागी होणं ही एक ग्रामस्थांना आणि भक्तांना पर्वणीच असते। याचं वैशिष्ट्य म्हणजे श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरात शिवपिंडी भोवती अत्यंत मनोहारी अशी रचना करून तांदळाची पूजा बांधली जाते। श्री दिरबादेवी रामेश्वर मंदिराकडे यावेळी मोठी जत्रा भरते। विविध प्रकारची दुकानं यावेळी थाटली जातात। दिरबादेवीच्या दर्शनासाठी माहेरवाशिणी या जत्रोत्सवाला हजेरी लावतात। घणा नारळानं ओटी भरून नवस फेडतात। मंदिराचं आणि जत्रोत्सवाचं योग्य व्यवस्थापन पाळीदार गाडी आणि इतर सर्व मानकरी ग्रामस्थ यांच्या मार्फत केलं जातं। आता देवगड जामसंडे नगरपंचायत कडून मंदिराकडे होणाऱ्या जत्रोत्सवासाठी सहकार्य केलं जातं। तसेच पोलीस बंदोबस्तही ठेवला जातो। विद्युत रोषणाईनं मंदिर सजवलं जातं। अगदी कोल्हापूर, कारवार यासारख्या भागातून भक्तगण हजेरी लावतात। कोकणात प्रसिद्ध असलेल्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या जत्रोत्सवापैकी ही एक महत्त्वाची जत्रा समजली जाते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।